మంగళం
जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम आत्ताची आरती झाली पुढल्या वचने महारुतम वाय संदेवता नाम असुरग्नमित्र सकम समर्थ प्रवद्य सोनावरिम अहो मुच मांगिला संयंच सस्यात्रिय मनसाच ताक्षम प्रयत पाणी शरण प्रपदे संभादेश वेनोस्तो इदं फलं मया दिवस्तापने पुरस्तवति मे सफलाप्तिर् भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं त्रिपुत्रादेव तस्मात् फलप्रदानेन सफलाशमनोरताः मुख्य प्राणान्तरसिकापति कल्याणां भूतगात्राय कामितार्थप्रदाय श्रीमद् वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः रामाय रामभद्राय रामचंद्राय विदुषे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः मनोजोमान कुतलस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः ब्रह्मांता गुरु साक्षाधिष्ठान श्रीपतिः आचार्य श्रीमदाचार्य संतुमे जन्म जन्मनि मुख्य प्राणांतर्गत सीतापती रामचंद्र परिवार देवता तशी इष्ट देवता गावची ग्राम देवता नागदेवता चंद्रमुंडा देवी महालक्ष्मी सिद्धिविनायक तशी गुरुवंतर श्री यमगेले स्वामी लोडवास म्हणून श्री विद्याधिराज स्वामी तशी जे विद्याधीश स्वामी चरण स्वामी गाणारी
तांगे नतमस्तक जावन आज आम्ही स्थानाचेरी विद्याधिराज चॅरिटेबल ट्रस्ट समिती प्रबंध जावन समस्त महाजन समस्त आप्तबंधू परिवार सहित आज इतुगर चरण सन्निधानाने ताकद दवरता म्हळ्यार हो एक आमगेलो महोत्सव म्हणटा ती महामहोत्सव काही विषय म्हळ्यार आमगेले वडळा रामचंद्र तागेले सन्निधानाने काही वर्षापूर्वी गत काळात होड सोमेले विद्याधिराज सोमेले असताना की तारक मंत्राचे लिखित पूजन हवन स्थापन करून त्या वेळेचेर जाले ताजे नंतर शांती कुंड आमगेले विश्वशांती हवन पूज ह्या स्थानाचेर घडयले 2 विषय जाले तो तिसरेचे आधी 550 वर्षाचे एक महोत्सव आसा ते महोत्सवाचे 550 कोटीचे जपतारक जावका म्हणून आमगे विद्याधीश स्वामीले एक मार्गदर्शन आसा केलं तांणी एक संकल्प केलेलो तो संकल्पानुसार आज आमची विशेष एक म्हणटा ती आज 31 तारीख हे 31 तारखेक आज हांगा आमगे दिग्विजयाचे रथोत्सव हांगा जाता हांगा आगमन जाता हो आमकां एक विशेष मुहूर्त म्हणटा ती आणि मुखार 30 तारखेक ते पर्तगाडी मठा रामाले एक विशेष दिवसा ते दिवसा आमगे सेंटराचे पूजन हवन तेची दिवसा मुखार 30 तारखे आसा आणि त्या वेळारीचे आमगे प्रभू रामच्या प्रतिमेचे अनावरण जाता आम्ही देशाचे मंत्री त्यावेळेचे प्रधानमंत्री त्यांनी रस्तो आणि स्वामी अंगारा विशिष्ट उपस्थिती तांणी उपस्थिती आम्ही स्वामी रस्तोनी ते प्रभू रामचंद्र सीता अनावरण जाता म्हणून हो लौकिक बहुत आमकां हो हरिग्राम शांती कुंजाक आमगेले मुंबई समाजाक हो एक विशेष अवसर हो विशेष मेळेल आसा म्हणजे पहिले दुसरेचे आणि तिसरेचे हे 3 विषय हे आमगेले हे रामचंद्रन हे आमगे देवाले चरणसिंगना हंगी हे स्थानाचे हरिग्राम म्हणटा जी हरि तू ग्राम असेल हरिग्राम हंगे नंतर सगळं शांती मेळटा तसे देवाचे एक अनुग्रह म्हारगड्याले आशीर्वाद स्वामी एक संकल्प तांगेले स्वाम्यान दवरिले तांणी संकल्प असो तो संकल्पानुसार सक्कडकडे जाऊन आज आम्ही हंगे स्थानाचेर येत आसा आम्ही विशेष कसर मंत्री म्हणाले आम्ही हो जप हांगा आरंभ केल्ले श्रीराम जय जय राम म्हणून आज एक आमगे जीवन पावन जावका आमकां एक कसर ह्या जन्माचे जन्मजन्मांतराचे कसर कर्म येवपाक असणारी सर्व पाप विमोचन जावका देवाने पूर्ण अनुग्रह मिळता देवाला आशीर्वाद मिळता स्वामीला अनुग्रह मिळता स्वामीला आशीर्वाद मिळता तशी मार्गड्याला आशीर्वाद मिळता तशी एक सन्निधान विशेष एक विषय शरदकाली त्यांच्या नियम हंगे येत असताना हंगे प्रभू रामचे सर्व हे देशात आमगेले गावांक तागेले एक दृष्टी पडता म्हणजे तागे दृष्टी आमगे भक्तगणाचे पळून आमगे कसले कष्ट आपत दूर जावता आमकां उद्योगांत व्यापारांत देवान भरभराट करून दिता कसलेय मनात संकल्प आसा हे वृद्धांक देवान सुद्धा आरोग्य दिता सगळ्यांक आरोग्य आयुष्य सुख समाधान दिवन देवाले स्वामीला हलगड्याला आशीर्वाद सदैव प्राप्त म्हणून हे पावन भूमीचेर आज हे स्थानाचे महोत्सव आमगे हरिग्राम प्रबंधक समितीने आम्ही सकट जण मेळलो हाता हात धरून समान निवा आपुती समान हृदया निवा समान ऋतुमान असली आमगे समान विचार करून सगळ्या हातात दोन सुंदर रीतीने हे दिव्य स्थान करून आम्ही केलेलं असं त्या देवाने सगळ्यांक संतोष आनंद प्राप्त करून स्वामी महाराजांनी निर्देश जो एक संकल्प दवरिल्लो आसा तो संकल्प परिपूर्ण करून ते 550 वर्षाचे कोटीचे ते 10 दिवसाचे कार्यक्रम आसा तो बरे रीतीन जावन आमकां एक मनान ते संतोषचे पळोवची मेळचे एक भाग्य आमकां प्राप्त करून हे प्रभू रामचंद्राले आमगे हृदयांत विराजमान जावन आमगे देश आदेशांत आठवण धारे जावन आमगे राष्ट्राची उन्नती मार्ग जावन सगळे आमगे मनोकामना द्वारे परिपूर्ण करून हे बरोबर सुमुहूर्ताचेर हांगा येता ह्या वेळेचेर आमी कसलेय बात जायना आसून सगळे जाणांक ताजे एक पावता त्या तुमगेर कसर मना इच्छा आसा त्या सगळी इच्छा तो प्रभू रामचंद्र तो आगे रथार बसून घेवन तो थंय म्हणपा वयता त्या जय रामा चरणासनान दवरता म्हणटा तुमगे सर्व संकल्प हे प्रभू रामचंद्रान परिपूर्ण करून सगळ्यांक आयुष्य आरोग्य सुख शांती समाधान दिवन तुमगे सगळे मनोरथ पूर्ण जावन कीर्ती घेवन तशीच आमगे जपाचे पूर्ण जावन थंय आमगे ते श्रीफळ थंय दवरता आसा देवान ते हे तांगेले आमगेले सगळे मनोरथ पूर्ण जाले जपात जे पुण्य आसा ते सगळे पुण्य मेळून घेवन कुटुंबात उत्तरोत्तर बी सर्व आत्मरक्षण करून बरेपण तुमचे आसूं दी जय करून पटयलो तशेंच आमगे स्वाम्यांनी तांगेल्या ह्या शारदा पंचशतमान तारक मंत्राच्या यज्ञांतुची तांगेल रथ आमगेल्या ಒಟ್ಟು 120 केंद्र पेटोवन घेवन आमके एक नंबराचे परत रामायणाचे वापस घडोवन दिल्या म्हणकेची एक आमके फिलिंग जाता आम्ही कोइन्सिडन्स म्हणटाची ते मात्र नाही आज एक 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस आणि आम्ही लेखचे की ह्याच दिवसांत आमगे रथ हांगा येवन न्ही आमगे संपूर्ण समाज आमगे देश
आणि संबंध आम्ही वसुदैव कुटुंबकम म्हणटाची संबंध जग आणतो सुख शांती समृद्धी पसरून देवाला आशीर्वाद उरचो अशा मी मागणी करत आता भक्ता माग विनंती करण्याची प्रसाद भोगतो. संकीर्ण नाम शब्द श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम
तशी आता अर्ध घंटेनं म्हणजे 8 घंटेक आमच्या पूजाचे कार्यक्रम प्रारंभ जाता ताजे पयलीं तुमी राम नाम करचे रामकाम करचे आडना आनीक 8 घंटे रे हांगा म्हणजे रघुनंदन जपाचे एक केंद्र ताजे अध्यक्षान प्रथम येनो हांगा फलसमर्पण आनीक जो एक पुस्तक दिल्लें आसा तें समर्पण करचें तेंच्या देवाक चामरदीप कासर आनीक सर्व स्वामींक जयकार आनीक हे सर्व जाम येनो त्यानंतर तीर्थ प्रसाद हे सर्व जात मानतात बरोबर 8 घंटेक तुम्ही सर्वान हांगा उपस्थित कामून सर्वाले घेवन पळय टेबल रूम ओपन तुम दाखय गाडी थंय हाडल्या कोण एकल्या विचार त्यांनी कोणते दवरले अति उमेदवारी कामाक्षी तुळापाटी कामाक्षी बाबा एक वाट श्री राम जय जय राम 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 पत्रार शरदीक से तू ताणे बांधल्या राम राम पत्रार शरदीक से तू ताणे बांधल्या राम राम पठण कोरू शकुंतलात राम बाणान राखल्या राम राम आणि मा म्हणल्यारी ते केन्ना येना भितरी रामणा भक्ता सर्व पाप भायरे आणि मा म्हणल्यारी ते केन्ना येना भितरी ही 2 अक्षर म्हणता येया बांधून भक्ता टोळी टोळी ही 2 अक्षर म्हणता येया बांधून भक्ता टोळी आईली स्वारी भक्त जना केली
दुष्ट दैत्यरನೆಲ್ಲ ಘಟ್ಟನೆ ಮೆಟ್ಟಿದರ दुष्ट दैत्यरನೆಲ್ಲ ಘಟ್ಟನೆ ಮೆಟ್ಟಿದರ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀ ರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀ ರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀ ರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀ ರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀ ರಾಮ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀ ರಾಮ ಜಯ ರಾಮ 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 ಎನ್ನುವ ಶ್ರೀರಾಮ ನಾಮ ಸ್ಮರಣೆಯ ಪಾಡುವ ಆನಂದದಿಂದ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನುವ ದಂಡಕಾರಣ್ಯದಿ ಭಂಡ ದೈತ್ಯರನೆಲ್ಲ ದಂಡಕಾರಣ್ಯದಿ ಭಂಡ ದೈತ್ಯರನೆಲ್ಲ ರುಂಡ ಚಂಡಾಡಿದ ಕೋದಂಡ ರಾಮ ರುಂಡ ಚಂಡಾಡಿದ ಕೋದಂಡ ರಾಮ ರಘುಪತಿ ರಾಘವ ರಾಜ ರಾಮ ಪತಿತ ಪಾವನ ಸೀತಾರಾಮ ರಘುಪತಿ ರಾಘವ ರಾಜ ರಾಮ ಪತಿತ ಪಾವನ ಸೀತಾರಾಮ रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम पतित पावन सीताराम पतित पावन सीताराम राम मणा हरि नारायण हरि मणा तू राम मणा राजा राम मणा सीता राम मणा आत्मा राम मणा गोविंद गोपाल हरि नारायण गोविंद गोपाल हरि नारायण हरि मणा तुम्ही गोविंद मणा तुम्ही गोपाल मणा मन भावन मेरो सदगुरु गुरु ईश्वर गुरु राम गुरु चरणों में चारों धाम मन भावन मेरो भादो अविचल प्रीत किरीत सिखा दो गुरुवर नैया पार लगा दो गुरुवर नैया पार लगा जय जय राम गुण तुम्ही
शरण रतन धन मनुजता गोकर विभूषित मनुज को बलवान करिए स्वरूप सुंदर सगुण ब्रह्म स्वरूप सुंदर सुजन रंजन रूप सुधकर आणि हांगेपर्यंत सगळ्या सर्व रामभक्तांक प्रप्रथम जावंक घेवन आम्ही श्री राम दिग्विजय रथयात्रेचे सेवक ಒಟ್ಟು लोक मेळून घेवन तुमकां आयचे रात्री पुजेक स्वागत करताची आमकां एक विशय सांगच्याक मस्त खुश कसं जातकी म्हळ्यार आमी आतां येवचे 28% आहे हांव तो मामा सांगलें 24,550 हे विशेष नंबर 23 आमगेले पिठाधीश श्रीमद विद्याधिराज तीर्थ श्रीपाद वडेरांनी 24 स्वामी श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी हांगेल दोग लोकल नेतृत्वारी जवकाशंत सले सार्ध पंचशतमानोत्सव कार्यक्रमांतू आमगेल दुर्दैव श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी आज आमगेल मध्ये ना जाल्यार बेची तांगेले सदाकाल आशीर्वाद तांगेल उडगा आसूं तांगेले चेतन कसन आसा त्या विद्याधीश तीर्थ स्वामी फटबला राबोवन घेवनूची आमकां सर्वांक प्रपूजितो लक्ष्मण सेवितांग्रे सीतापतिर्भक्तवरप्रदोषो श्रीरामचन्द्रसुतरां विभाति कोदण्डपाणि कमलायताक्षा सौमेत्रि संसेवितपादपीठा सीतापतिर्भक्तवरप्रदोषो शक्तिः श्रीमद्धनुमानकीलकम् श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे नामरक्षा स्तोत्रे विनियोगः पातो शक्तिः हनुमत्प्रभो पूर्वोरुत्तमः पातो रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुर्हृत्पातो जङ्घे दशमुखान्तः पातो विभीषणश्रीला पातो रामोऽखिलं वपो एतां रामबलोपेतां वर्षाय सुकृती पठेत् सचिवायुस्तुती पुत्री विजयी विनयी भवेत् आसारभूतलव्योमाचारिणश्चत्मचारिणः मुक्तिमुक्तिर्विदते जगच्चैत्रैकमन्त्रेण रामनामाभिरक्षितं यः कण्ठे धारे तस्य करस्थः सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेनं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताद्य सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामि मामहरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः रघुनाथाय नाथाय सीताय मातये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणो मनसा शास्ति पलायनं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मां उद्धर राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्री श्री बुधकौशिक विरचितं राम रक्षा स्तोत्रं सम्पूर्णं श्री
भ्रातृसहित श्री रथस्थ श्री सीतापति रामचंद्र देवता प्रीत्यर्थम यथा मिलित द्रव्यैः यथा ज्ञात विधिना पूजनेन भगवान् विठ्ठलत्रय रक्तारं वादिराजयति प्रियं जीवोत्तम गुरुं वन्दे विमानेन दिवङ्गतं कर्म सिद्धान्त संन्यास पद्धत्यादिकृतं गुरुं श्रेष्ठौतादि धर्मोपदेष्टारं पुरुषोत्तमं शान्तिमन्तम् अहं वन्दे शान्तिमन्तं निरन्तरम् जय रामचंद्र नमोस्तुते शारदेन्दुरगुन्नखावलिराजितं मुनिपूजितं चारुगुल्फुग्नपुङ्किणी निनदाञ्चितं गतवञ्चितं चारुगुल्फकतूर्णकल्पसुजङ्गकं भवभङ्गकं वारुणेन्द्रकरोरुकं प्रणमामि जानकीनायकं रामभद्र नमोस्तुते जय राघवेन्द्र नमोस्तुते रामचंद्र नमोस्तुते विद्युदाभसुपीतचेलकदारिणं भयहारिणं मध्यमार्पित दिव्यरत्नसुमेखलं विजिताखिलं हृद्यनाभिवलित्रयाङ्कितनोदरं भुवनोदरं शुद्धचिन्मयकायकं प्रणमामि श्रेष्ठ सुधर्म राज्य स्थापका श्री संस्थान गोकर्ण भर्तगाळी देवोत्तम मठाराध्य देवा श्री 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 राघव रघुनंदन सार्वभौम श्री रामदेव की श्री रामदेव की श्री रामदेव की श्री संस्थान गोकर्ण भर्तगाळी जीवोत्तम मठाधीश परम पूज्य श्रीमती नारायण तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद वासुदेव तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद जीवोत्तम तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद दिग्विजय रामचंद्र तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद रघुचंद्र तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद लक्ष्मी नारायण तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद लक्ष्मीकांत तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद कमलाकांत तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद श्रीकांत तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद भूविजय राणी जीवोत्तम मठाधीश परम पूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की परम पूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराज की गोकर्ण मठ संस्थान की गोकर्ण मठ संस्थान की गोकर्ण मठ संस्थान की राम नामाचे तुझे साखर का तू समर्पण कर का असंच एक संकल्प केलो तू म्हणजे सांग 5.5 दिवसाच्या जेवप भजन करत भजन आशना म्हणतशी जाय तुवें म्हणजे थोडे दिवसां दाखयले दिले गोरून दाखयले तुवें 11 दिवसांचो करून दाखयला 1 महिना 9 दिवस अशें पुळे दिसा तुगे चल आमचो सर्व जप केंद्राचे ज्यापतान मेळो प्रभू रामचंद्रा दिसा विनियोग केलो आसा तसोच दिसा शांती कुंज सेवाश्रम हे संदर्भात दिसा आयज कार्तिक मासाच्यो शिव दिग्विजय रथाचे आगमन केले आनी आगमना अथवा हांगा रात्री पुजे हो सन्निवेश पळयले प्रत्येक कार्तिक मासांचो वनभोजनाच्यो वैभव गांवांतली तसले वैभव आमगे समाजाचे सर्व हांगा सदस्य असताना दिवसा प्रेरणा दिवो तुगे पूजा तुगे स्तुती एक दिसा दीपोत्सव दिसा समर्पण करून घेतला आसा आणि असं दिसा स्वामी दिसा आदेशानुसार
साडी 5 दिवसांतून दिवसा हे रामनाम आतून दिवसा उपासकां दिवसा केले जपांतो अर्थात प्रत्येक दिवसांतून केले पूजन येतो मंत्रा तंत्रा द्रव्यां कसले लोप दोष करीत असे उच्चारांतून कसले लोप दोष करीत सर्व दिवसा क्षम केले उपासन केले असते अथवा उपासकां प्रत्येक संदर्भात तसं दिवसा उपहार व्यवस्था अन्न संदर्भ व्यवस्था तसं दिवसा आपण हळदी आपण होऊन सोडते अथवा अन्यतमा खंचकंची पार दिवसा तो प्रेरणा देऊन खंचकन व्यक्तीला मग तुझे हे सेवा समर्पण करून तुझे हे महादर्शन करताय हो वेळ जन्म जन्माला कसले कर्म विभाग दोष महादोष कसं असते सर्व दोष परिहार जाऊ का उर्वर आपल्याला खुशी जाऊ का इथे नाही आईला तृप्ती जाऊ का तसं त्याचा दिव्य भव्य तुझे त्याचा दिग्गज रथारे तुझे त्याचा पूजन केले तुझे प्रसन्नता प्राप्त असेल योग्यता आम्ही प्राप्त होऊन गेलोय अंगेल मन कशूर का ते त्याचा मन दट्टू बघेन परमात्मा तुझे अनुग्रह पात्र तुझी उर्वरित दिवसात तुझे त्याचा हे त्याचा यात्रा वैभवार होते तसं त्याचा स्वामींवर घेतलं संकल्प असं सर्व दिवस ते दिवसांत ते समय तू आजवर पाहून घेतला असा मुक्काल दिवस वर्ग तू अशी फटाने असा अत्यंत वैभवताने करून दाखवला असा मठा कीर्तीचे प्रीतीचे गुरुवर याल दिसा आज्ञानुसार त्यांनी जाऊन घेतला संकल्प तू सिद्ध करून देता असा अशी दिसा तांग दिसा धर्म प्रचाराचे विष्णू तत्वाचे प्रचाराचे तसं दिसा स्थैर्य तसं योतून दिसा तांग पूर्ण कृपा दृष्टी देऊन तांका उत्तम आरोग्य निरंतर ते परमपूज्य स्वामीले